बिकिनी किलर आणि सिरियल किलर अशी ओळख असलेला किलरमॅन चार्ल्स शोब्राज. मैत्री, नशा आणि नंतर मग त्याची हत्या ही त्रिसूत्री वापरून अनेकांचं जीवन संपवणारा किलरमॅन चार्ल्स शोब्राज आज जवळपास 20 वर्षांनी तुरुंगातली शिक्षा भोगून तो तुरुंगातून बाहेर पडतोय याचं कारण म्हणजे त्याचं वय. 1986 साली दिल्लीच्या तिहार तुरुंगातून फरार झाल्यानंतर चार्ल्स त्याच्या आवडीची डिश खाण्यासाठी गोव्यातल्या परवरीमध्ये असणाऱ्या ओ कोकेरो या हॉटेलमध्ये आला होता. तिकडे चिकन कॅफ्रिकल ही त्याची आवडती डिश त्यानं मागवली होती. त्यावेळी पोलिसही त्याच्या मागावर होते. पोलिसांनी नाट्यमयरित्या चार्ल्सला पकडलं होतं. शोब्राजच्या सुटकेच्या बातमीनंतर आता पुन्हा एकदा हा किस्सा चर्चेत आलाय. चार्ल्स शोब्राज 2003 पासून नेपाळमध्ये तुरुंगाची हवा खात होता. वयाच्या आधारावर त्याची तुरुंगातून सुटका करण्याचे आदेश न्यायालयानं आता दिले आहेत. चार्ल्स शोब्राजने भारतासह थायलंड, तुर्की आणि इराणमध्ये 20हून अधिक हत्या केल्या आहेत. बिकिनी घातलेल्या परदेशी तरुणी चार्ल्सच्या टार्गेटवर असायच्या. आकर्षक व्यक्तिमत्वामुळे परदेशी तरुणींवर त्याची भुरळ पडायची. तो आधी मैत्री करायचा, नंतर त्यांना ड्रग्ज पुरवायचा आणि नंतर त्यांची लूट करून त्यांची हत्या करायचा. महत्त्वाचं म्हणजे जगभरातल्या अनेक भाषा त्याला अवगत होत्या. वेश बदलून जगभरातल्या अनेक देशांमध्ये त्यानं या हत्या केल्यात. गुन्हेगारी जगतातल्या कारवायांमुळे युरोप आणि आशियाई पॅसिफिक देशांमध्ये खळबळ माजवलेल्या चार्ल्स शोब्राजला नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयानं त्याच्या वाढलेल्या वयामुळे मुक्त केलंय. बिकिनी आणि स्पिटलिंग किलर म्हणून खूप प्रसिद्ध असलेल्या चार्ल्सवर तब्बल 24 खुनांचे तर तेवढेच लूट, मारामारी आणि तुरुंगातून फरार होण्याचे गुन्हे दाखल आहेत. यातले अनेक गुन्हे थायलंड, बँकॉक, तुर्की, फ्रान्स, भारत आणि नेपाळमध्ये आहेत. पैशासाठी युरोप आणि अमेरिकेतल्या तरुणींना वेगवेगळ्या पद्धतीनं अंमली पदार्थ आणि विष देऊन त्यांना ठार मारलंय. 1976च्या जुलैमध्ये चार्ल्सवर दिल्लीमध्ये फ्रेंच मुलींना विष दिल्याच्या आरोपाखाली खटला सुरू होता. हा खटला सुरू असताना तिहार तुरुंगातून तो फरार झाला होता. तेव्हापासून देशातली सगळी पोलीस यंत्रणा त्याच्या शोधात होती. भारतामधून 2002 मधून फरार झाल्यानंतर चार्ल्सनं नेपाळमध्ये काही दिवस मुक्काम ठोकला होता. चार्ल्स नेपाळमध्ये असलेल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि त्यानंतर पोलिसांनी 1 सप्टेंबर 2003 मध्ये त्याला जेरबंद केलं होतं. चार्ल्सला ऐशोआराम जीवन जगण्याची सवय होती. उत्कृष्ट जेवण, ब्रँडेड वाईन, महागड्या वस्तू, अलंकार आणि स्त्रियांशी जवळीकता. त्यानं हत्या केलेल्या बहुतांश मुली ह्या श्रीमंत होत्या. त्याच्यासोबत काही काळ घालवल्यानंतर त्यांचे पैसे लुटून चार्ल्सनं त्यांची हत्या केली आहे. भारतीय वडील आणि व्हिएतनामची आई यांच्या पोटी व्हिएतनाममध्ये 1944 साली चार्ल्सचा जन्म झाला होता. आई वडील विभक्त झाल्यानंतर वयाच्या 10व्या वर्षापासून त्यानं गुन्हेगारी जगतामध्ये प्रवेश केला. युरोपामधल्या अनेक देशात त्याच्या विरोधात गुन्हे दाखल झाले होते. त्यावेळी तो अनेकदा तुरुंगातून फरारही झाला होता. चार्ल्सला मांसाहारी पदार्थ, प्रामुख्यानं चिकन कॅफ्रिअली आवडत होती. 1970 नंतर हिप्पींसाठी हँगआउट म्हणून प्रसिद्ध असलेलं गोव्यातलं ओ कोकेरो हे हॉटेल होतं, जे कॅफ्रिअलीसाठी प्रसिद्ध होतं. चार्ल्स तिकडे वाईन आणि कॅफ्रिअलसाठी अधूनमधून जायचा. याची माहिती मिळताच याच हॉटेलमधून मुंबईचे पोलीस निरीक्षक प्रभाकर झेंडे यांनी नाट्यमयरित्या सापळा रचून 6 एप्रिल 1986 रोजी त्याला अटक केली होती. आता चार्ल्स शोब्राज नेपाळमधून सुटला असून पुढच्या 15 दिवसात त्याला देश सोडण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे या कुख्यात गुन्हेगार चार्ल्सचं भविष्य काय असणार आहे आणि हा आता सध्या चर्चेचा विषय बनलाय.